नमस्कार गावातल्यानो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा. तर आज आपल्या इकडे तुळशीचा लग्न असा आणि ह्याच तुळशीच्या लग्नाचे सर्व काही विधी असत आपल्या कोकणात कशा प्रकारे साजरा केला जाता ह्याच आज मी तुमका ह्या व्हिडिओतनं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला व्हिडिओ पटकन सुरू करूया. चॅनेलवर नवीन इला असलास तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. ह्यो आमचो युवी आता दिंड्याची काठी मागता आहे आणि त्याच्यासाठी रडता एका दिंड्याची काठी होईया. तर ही आता दिंड्याची काठी बांधून झाली तर ही आता तुळशीत आता रोवूक होई आपल्या. तर ह्या आता पप्पा करतात काम रोवचा. बघा अशा प्रकारे सगळी तयारी करतात तुळशीच्या लग्नाच्या आधी. तर आता अशा प्रकारे दिंड्याची काठी आपली रोवून झाली तर दिंड्याच्या काठीच्या बाजू त्याचप्रमाणे आपण एक चिव्याची काठी पण रोवतो. चिव्याची काठी रोवून झाल्यावर आता त्याच्या पाठीमागे उसाचा वाड आता रोवतले दाखवतोय तुमका. बघा आता आता तशाच प्रकारे दिंड्याची काठी आणि चिव्याची काठी रोवून झाल्यावर कोरंटीची फांदी पण रोवतात. आता दिंड्याची काठी, चिव्याची काठी, उसाचा वाड आणि कोरंटीची फांदी रोवून झाल्यावर मग शेवटी पप्पा आता साडी नेसवतात. साडी नेसवून झाल्यावर मुखवटो बांधतले आणि मग आवळा आणि चिंच टाकतले तुळशी. ती दाखवतोय मी पुढे तुमका. पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता सगळी तयारी झालेली असा. फक्त आता तुळशीत आवळा आणि चिंच टाकूची बाकी राहिली. तर हे आता आवळा आणि चिंच जे घालूचे राहिलेले ते घालतात आता पप्पा तुळशीत. तर आता तुळशीच्या बाजू पंते लावसाठी पप्पा आमचे पंते तयार करतात आणि दुसऱ्या बाजू तुळशीवर आई आमची रांगोळी काढतात आणि जितकी पण तुळशीवर रिकामी जागा असा ना त्या जागेवर तुळशीवर अशीच रांगोळी काढतले सगळे. आता पूजा करताना बघा तुम्ही तुमका दिसतली जेवढी पण जागा तुळशीवर रिकामी होती ना तेवढ्या सगळ्या जागेवर अशीच रांगोळी काढली जाता.
तर आता भट इलेलो असा आणि लग्नाच्या अगोदरची पूजा सुरू झालेली असा. तर आता पूजा पूर्ण बघा आणि नंतर तुळशीचं लग्न लागतला ता पण पूर्ण बघा. दंड महाकाय पाणी घालायचं. अर्घ्यांच्या समोर आचमनी वस्तू उपविरादर्शनांच्या गंध दाखवायचं. लग्नाची चंदन हळद केंद्र उत्तशब्द जन्म सौभाग्य धव पुष्पन प्रगती व्हायची. वनस्पती असं धरून धाड्य रुक्मिणी दामोदर देवताभ्योनाथ धूपन रवी गीतन रवी गीतन दर्शयामी. इथे पाणी सोडायचं. त्याचे सगळ्यांनी सगळ्यांनी बिडावर पाणी घालायचं. फळासाठी बिलं तांबूल दक्षिणांच्या तांब्याकडे बंद फूल अंगेचे तांब्या आणि ताजनास्कर खाली ठेव. दिवा ध्यानं शांतावरण विशेषेनं बुद्धिनामं विश्वाधारं भवनसदृशं एकं विश्वं दक्षिणगन्तं कमलनयनं योगिधानं नैविषं भवहरं सौरविनाथं रुक्मिणीदामोदरदेवताभ्यां अक्षता इथे घालायची मूर्तीवर. मूर्तीवर पाणी घालायचं. हे 2 वेळा घालायचं. तीर्थ 2 वेळा घालायचं. पंचामृत स्नानानंतर शुद्धोदक स्नान आचमन पहिलीच घालायचं. पहिलीच घालायचं. पंचामृत स्नानानंतर शुद्धोदक आचमन करावी. शुद्धोदक स्नान आचमन करावी. अभिषेक स्नान करावी. अभियान सारे गंध सौभाग्य धो पुष्पन रवी शब्द दीपन रवी विचार विचारे कदा निमित्त रवी विचारे निमित्त रवी बोल कधी बदी जायच राहू नका. नेमका आमका करून घेतला महेश चिडतो. मला माहित नाही. तुम्ही जाताना आणि आमका मिटिंग गेली महेश चिडतो. पप्पा याद झाला की ना जय जगन्नाथ श्री महाराज
तांदूळ दे गोंदी दे माझ्या काय काय आता भाऊ माका दे आई इकडे राह समय लागा स्वयं सिद्धिदं वल्लाभं गौरं विनायकमहं चिन्तामणिं ठेवै ऋणदिव्यजात्मजं विघ्नेश्वरं पूजये रमयान्दनसंस्थितो गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलं मंगलसावधान लक्ष्मीकौस्तुभपारिजाततत्व्यान्वन्तैश्चन्द्रमा गावकामदुधात्वेश्वरजो रम्भादिदेवाङ्गना अश्वसप्तमुखोद्विषं भैरनुं शङ्खोऽमृतं साम्बुधे रत्नानिह चतुर्दश प्रतिदिने कुर्यात् सदा मङ्गलं सुमङ्गलसावधान तर अशा प्रकारे आमच्या तुळशीचा लग्न झालेला असा. तर आता लग्न झाल्यानंतर भटजिंका दक्षिणा वगैरे देव चुरमुरे उडव चुरमुरे सगळ्यांका वाटतले. जो फराळ असा तो सगळ्यांका वाटतले. आणि त्याच्यानंतर आमची आई आणि 4-5 जण बायका मेळान तुळशीची ओटी भरतात आणि तुळशीची हळद उतरवतात. तर तो पण कार्यक्रम मी दाखवतलो या व्हिडिओ अजून पूर्ण संपक नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर तुमका समजतला कशी ओटी वगैरे भरतात आणि हळद कशी उतरवतात ती. मग तो पण कार्यक्रम पुढे असा. मग व्हिडिओ त्याच्यासाठी पूर्ण बघा. भरलो हात तर आता तुळशीचा लग्न झालेला असा. आणि आता हळद उतरवण्याचा कार्यक्रम आम्ही 5-10 मिनिटांनी सुरू करतलो. 5-10 म्हणजे व्हिडिओच्या नाही, नुकताच लग्न झाला मग लगेच हळद कशी उतरवतलो. मग तो कार्यक्रम आम्ही जरा 10-15 मिनिटांनी करतो. तर आता तो कार्यक्रम सुरू होता बघा. आता
तर अशा प्रकारे आमच्या तुळशीचं आता लग्न झालेलं असा आणि तुळशीच्या लग्नानंतरचे सगळे विधी पण झालेले असतात. तर आता व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा. चॅनेलवर तुम्ही नवीन असला तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि असंच कोकणातले तुमका जर व्हिडिओ आवडत असले तर इतरांका पण दाखवा व्हिडिओ आणि त्याच्यासाठी ह्यो व्हिडिओ मित्रांका आपले शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आपापली.